सर, सचिन वाजे प्रकरण गाजतंय. सध्या स्कॉर्पिओ गाडीवर सचिन वाजेच्या हाताचे ठसे आढळले असं एनआयएने सांगितले. काय सांगाल याबद्दल? नाही, एनआयए आपला तपास करते आहे, पण सचिन वाजेचं अजून निलंबन का नाही? कुठलाही पोलीस अधिकारी 48 तास जर का तुरुंगात राहिला तर त्याचं निलंबन करावं लागतं. त्याच्यावर मुख्यमंत्र्यांचा काही खुलासा नाही. मुख्यमंत्री मिठाची गोळी धरून बसलेत. जे मुख्यमंत्री बोलले होते की सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेन आहे असं चित्र निर्माण करतायत. आता तो ओसामा बिन लादेनच दिसलाय, कारण त्याने जिलेटिनच्या कांड्या ठेवल्या. दहशतवादाच्या करता स्वतःच्या क्राईम ब्रँच युनिटच्या गाड्यांचा वापर केला आणि त्याच्यामुळे सचिन वाझेंनी आता कायद्याला सामोरं जावं आणि यातले त्यांचे मास्टर माइंड कोण आहेत ते त्यांनी जनतेसमोर आणि एनआयए समोर सांगून टाकावं. यासोबतच भाजपाने पुढच्या इलेक्शनसाठी तयारी केली आणि चौपाल कार्यक्रम पुन्हा एकदा सुरू करणार आहे. एकंदरीत काय कार्यक्रमाची रूपरेषा असेल? नाही, चौपाल हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीचा उत्तर भारतीय मोर्चा जो आहे ते ठिकठिकाणी अरेंज करत आहेत आणि आज त्याची सुरुवात आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दिंडोशी विधानसभेत होणार आहे. आणि हे करत असताना कोरोनाचे सर्व नियम